तर हे 3 दिवस पूर्ण भिजलेले आपले तांदूळ आहेत. रोज याचं पाणी मी चेंज केलं 3 दिवस. सो फ्रायडे रात्री आम्ही टाकलं होतं हे. आज मंडे आहे आणि मंडे ची संध्याकाळ झालेली आहे ऑलमोस्ट. आणि आता आपण याचं पाणी काढून घेणार आहोत. पाऊण किलो गूळ आहे हा. आपलं हे 1 किलो तांदूळ रेशनचा आपण भिजवला होता, त्यासाठी आता आपण पाऊण किलो गूळ घेतलेला आहे. मिक्सर मधून काढल्याने गूळ हा एकजीव होईल यामध्ये.